ते करायचे. आता हे इथे उन्हातच ठेवणार, चांगलं सुकवायचं. ह्या घरापासून 2 मिनिटाच्या अंतरावरती काल एक घटना झाली रात्री 1-1:30च्या दरम्यान. रस्त्याची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे, काय कोण करत नाही, कोणाला काही पडलेली नाही. कापूर सो जावे तो भाग आ जाएगा. भरपूर आहेत. मला बनवायचे आहेत म्हणून तर मी सांगितलं ठेव म्हणून. सूप आणलाय मी, ते ठेवते खाली. हे रान काढलं का इकडचं, ते बस तिथे खाली ठेवतं. सूप टाकत गिलकी भरपूर वाढलं आणि हे साफ करायला पाहिजे. कुठनं काढलं? हे इथे पण आहेत खाली. बापरे. हा नाही ना, सगळे काढ, मला हवे ते बनवायचेच मला. नाही नाही, सगळं सुकवायचं ते. नाही मी घेईन. मी हे पण पाहिजे. ते आपल्याला ना कात्या असतो ना, अंग असतं, ते मला करायचंय म्हणून ह्या सगळ्या गिरक्या आता काढून घेते मी आणि चांगलं सुकवणार. आणि ते कशा पद्धतीने करायचं ते पण मी सगळं शिकून घेतलेलं आहे. कॅश कुठे तुटणार ते ठेवून एकत्र जमा करून मग मी उचलायला येते. मग इकडे जमा कर, सगळ्या काढून घेते. हे पण पडले तिथं, काय म्हणतात त्याला, ते आपण दिवाळीतनं लावतो ना, कारेटे. कारेटे अजून जिवंत आहे कारेटाची वेल. हे सगळे ना मागची बाजू आहे आपली. हे बघा, हे आपलं घर आणि हे समोर आहे ना, ह्या सगळा मातीचा ढिगारा आहे. ते सगळं आता मातीनं हे करणार आहे. आता जरा रान सगळं जाळून टाकलं ना, काही ही माती टाकून सगळं लेवल करायचे. हे इथं पण पडले. चांगले आणि वाईट काय ते हेच बनवायचं, स्क्रबर बनवायचं. हे वरती पण आहे, दिसले मला ते. वर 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 डोंगरावर, डोंगरानंतर स्क्रबर काढायचं मातीच्या. हे बघ इथं सुकली. इथे तिकडे पण एक आहे. ते जाऊ दे तिकडे. ठीक आहे, पकड. नाही ठेव, खाली ठेव. जाऊ दे का जाऊ दे, खराब व्हायला लागले. जाऊ दे, खराब झाले ते सुकून ते हेच होतं. ते सगळ्या सुकवायचे. सागावरती पण असतील ना, ऐकलं का? सागावरती पण असणार. तेव्हा तिकडे काय ते करवंदची. करवंद नाही, ते वेगळे आहे. यात पण बघा जरा शोधून. इथे लाकडं पण भरपूर आहेत. ऐकलं का? लाकडं भरपूर आहे इकडे. हे इथं किती काटके आहेत बघ. ह्या आड्याच्या बाहेर जाऊन आपण काढून आहे ना, आड्याच्या आतमध्ये टाकूया. मग आपल्याला लांब कुठे जायची गरज नाही लाकडं जमवायला. अरे बनवून आहे ना, मी देईन ना, रियाला देईन, समीक्षाला देईन म्हणून बोलते काढते. कामाचं आहे ना. सुकल्या त्या उन्हाने. हे अशा सुकून आहे ना, वरची चांबडी काढायची असते. पिशवी दिसली तुझा कसं? हे कसं केलंय, असं करायचं. ह्याला आलं म्हणतात, ह्याला आलं नाही म्हणत. मग हे केलं कोणी? तूच केलं ना. हे आता आपण करून मग माती टाकली यावर. मग आपण खत बीट टाकलंय ना त्यात, हां, तसं नंतर करायचं. मग आधी कसं करायचं? आधी असं हे करून त्याला पाणी बिणी जाऊ दे, यातून त्याच्या ताणार चांगला खड्डा मारून खत बीट टाकून मग वर चेपायचं. नंतर पुन्हा ते लवकर कोलायचं नाही, समजलं? मग होऊ दे खड्डा. मी माझं काय म्हणणं नाही. मला थोडी जास्त माहिती आहे. तुम्हालाच करायचं आहे. मी काय तुमच्या जोडीला फक्त करणार. आता पाणी बिणी याला बरोबर भेटणार. खाली मुलं खाली जमून जाणार.
टाकलं पाणी आज. टाकलं. हा नारळाला पण करायला पाहिजे. हा बघ, हा नारळ लावलाय तो. याला काय ते मोठ्या नारळाला हा खड्ड्यात आहे, याला काही गरज नाही. हे सगळे बरोबर आहेत, ते त्यांना एवढं काही नाही. फक्त खत टाकण्याची करायला मेसेज खत टाकायचं ना हां. तेव्हा पोखरायला. ह्या बघा गिलक्या, ह्या सगळ्या ना काय बरं त्याला म्हणतात, स्क्रबर ते करायचेत. आता हे इथे उन्हातच ठेवणार, चांगलं सुकवायच्या ह्या. आता ह्या सुकायला बरेच दिवस जातील. किती आहेत तरी पण 4 आणि 8 20च्या आसपास आहेत. चांगलं आहे ते, आपल्या स्किनसाठी चांगलं असतं म्हणून ते म्हटलं राहू दे, आपण करूया म्हटलं. चला आता जाऊया ना, चहा ठेवतो. चहा बनवू आधी का आधी जाऊन येऊया. चहा बनव आधी. चहा पिऊन मग कुणामध्ये गाडी पुसतोय तो बघा. आत्ता याकडे गाडी पुसायचं काम दिलंय, चाललंय काय काय सकाळपासून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि पाठीमागे बघा कुणालना गाडी साफ करतोय. अर्धा तास झाला त्याचं काम चालू आहे. हे बघा सगळा गाडीतला जो कचरा पट्टी आहे तो बघा बाहेर काढलेला आहे. सगळं सामान कुणालच्या बाबांनी जमा करून करून ठेवलं आहे, बॉटल वगैरे सगळं. तर एक बातमी तुमच्याशी शेअर करायची होती. आमच्या वाडीतलीच, म्हणजे आमच्या घरापासून 2 मिनिटाच्या अंतरावरती काल एक घटना झाली रात्री 1-1:30च्या दरम्यान. भागुट असं म्हणतात गावी, म्हणजेच बिबट्या, आणि त्याने एका वासराला घेऊन गेले. आता मी बोलते तुमच्याशी तरी पण मला भीती वाटते. म्हणजे दुपारी आज जाऊन ना मी बघून आले, आणि म्हणजे त्याला नेलं वासराला त्या, आणि त्या घराच्या एक मला वाटतं 1 मिनिटाच्या अंतरावरच तिथे टाकलेलं. म्हणजे बघितलं आम्ही जाऊन स्वतः. म्हणजे मेलं होतं ते, आणि त्याचं सगळं आता मी काय सांगू तुम्हाला. तर डॉक्टर येऊन गेले दुपारी, आणि आता फॉरेस्ट अधिकारी बघा, आत्ताच आता तुमच्याशी बोलते ना तेव्हाच ते फॉरेस्ट अधिकारी येऊन गेले. आता सगळं चाललं आहे काय काय. कुणालचे बाबा पण आता गेले तिथे बघायला की काय आता पुढे करतात ते. म्हणजे दहशत निर्माण झालेली आहे. कारण म्हणजे मागच्या वेळेस पण असं ऐकलं होतं, म्हणजे इथे आमच्या वाडीत नाही पण एक आहे खालच्या साईडला एक आहे तिथे, भागोट असं म्हणतात ते कुत्रे वगैरे उचलून नेलं होतं. आणि आज आता हे गाईचं वासरू उचलून नेलं. नाही ना, सगळी इन्क्वायरी होणार ना आता. तर फोन आला ना म्हणून जरा थांबले होते. तर इतकी भीती वाटते. मी कुणाला तर तेच सांगत होते की असं असं सगळं झालं. आणि म्हणजे आता मी तुम्हाला सांगते, घराच्या जवळच आमच्या, म्हणजे फारसं काही लांब नाही आहे, 2 मिनिटाच्या अंतरावरच. त्याच्यामुळे त्याला सांगते रात्री तर बाहेर वगैरे जास्त पडत जाऊ नका. आता बघू काय करतील ते. आता फॉरेस्ट अधिकारी आलेत, म्हणजे काहीतरी आता होईल असं, म्हणजे तपासणी वगैरे करतील. आणि आजूबाजूच्या रानात पण, म्हणजे जंगलामध्ये सगळा शोध वगैरे आता करतील ती लोकं पण. बघू जे काय होईल ते. थोडीशी भीती वाटलेली आहे. दुपारी मी गेलेली ना तेव्हा बघितलं मी, रक्ताचे डाग वगैरे पडलेले तिथे खळ्यामध्ये त्यांच्या. आणि ते बिबट्याने ना, म्हणजे ती माती, म्हणजे मला वाटतं वासरांनी त्या स्वतःला वाचवण्याची झडपड केलेली असते ना, त्या खुणा सगळ्या होत्या, माती बिती अशी उकरलेली सगळी मी बघितली डोळ्याने. आणि ते वासरू बिचारं पडलेलं, म्हणजे कालपर्यंत अगदी डोळ्याने आम्ही बघितलं वासरू ते. आणि हे असं झालं, खूप वाईट झालं हे. सर्वजण असं चिंतेमध्ये आहेत आणि दहशत आहे. सगळ्यांना भीती वाटली. आता रात्री ना उशिरा घराच्या बाहेर पडायला नको. असं पण मी 7च्या नंतर मी काय घराच्या बाहेर पडत नाही. म्हणजे एकदा अंधार झाला ना काही मी नाही बाहेर पडत, पहिल्यापासूनच इथे राहायला आल्यापासून. पण हे मात्र बिंदास पडतात दोघंजणं पण, कुणाल आणि कुणालचे बाबा पण. त्यांच्यामुळे त्यांना आता मला सांगावं लागणार सारखं. आता बघू. जंगल आहे ना आतमध्ये सगळं, बाजूने तर नेमकी घर आहेत आणि बाजूने सगळं जंगल आहे. आणि आता पावसामुळे इतकं जंगल वाढले ना, काही सांगू शकत नाही. मी म्हटलं तुम्हाला सांगावं की नाही नाही म्हटलं तुमच्याशी म्हटलं शेअर करायला पाहिजे ही गोष्ट. आता कुणालचे बाबा आले ना का माहिती पडेल, म्हणजे बातमी मिळेल काय झालं आणि काय नाही ते. मग तुम्हाला सांगेन मी नंतरला. चला आता हे सगळा पसारा आवरते. हे बघा ह्या ज्या गोण्या आहेत ना त्यात तांदूळ आहेत, ते मला जरा साफ करायचे आहेत. साफ म्हणजे जरा हे कणी आणि ते तांदूळ ते वेगळे करायचे आहेत. आणि हे आता गाडी पुसेल ते सगळा पसारा. आता बघूया काय कुठे ठेवायचं ते. आता जायचं जरा बाहेर पण जायचं आहे, थोडंसं खत वगैरे आणायचं आहे झाडांसाठी. तर आता ह्यांचीच वाट बघते म्हणून थांबले.
पण ते माझ्या डोक्यातून ते जातच नाही आहे. मी आता दुपारी बघितलं ना पासून मला एकदम हेच झालेलं आहे मी स्वतः. खड्डा बिड्डा लोकांनी मारला सगळ्यांनी. हे बघा कुणालचे बाबा ना आत्ताच आले. काय झालं काय झालं काय? जरा डिटेल मध्ये सांग आम्हाला. तिला नेली कशी लोक विचार करतात वाघाने. हो ना, वाघ म्हणजे वाघूट म्हणजे काय? बिबट्या? वाघ नाही, बिबट्या नाही, खूप मोठा वाघ आहे. हा, चांगलं मोठं वासरू आहे ते. वाघ मोठाच होता, म्हणजे एकटा असेल तर मोठा होता, नाही तर जोडी होती, 2 तरी होती अच्छा. हा हा. असं लोकांचं मत आहे. मी कसं त्याला नेऊच नाही शकत ना, म्हणजे नाही नाही, पण ते खेचून पण बघितलं लांब नाही नेलेलं आहे. अरे वाघ खेचून नेतो हा. ना, ते त्याची निशाणी येते ना, तू हा हा, आता जमिनीला सरकडत. हा, ते काहीच नाही, ते गेले झालीमध्ये नेलं कसं त्या लोकांनी. नाही पण झाडं आहेत ना, झाडात ना कसं ते निशाणी येणार. झाडं आहेत बरोबर आहे, पण तिथे फाटलंय ना, याला 2 ठिकाणी इथे मारलंय, मागे फाडून खाल्लंय. हा, मी नाही जास्त पुढे मी गेलीच नाही, मी लांबनं बघितलं आणि मागे वळली मी. त्या वाघ एवढं खाईल कुठे, किती खाल्लंय त्याला. मग आता काय पुरलं? पूर्ण त्याला. आणि ते फॉरेस्ट अधिकारी आलेले तर काय केलं त्यांनी मग? ठीक आहे, ते हे करून निघून गेले. आता दुसऱ्या एक माणसाला पण बोलवलं. हा, जो तो ओळख कसं आता ते सगळ्यांनाही असते ना आता भीती दहशत ना. आणि ते आता कारवाई होणार. नाही नाही, आता ते 2 आता ते टाकलं त्या वासराला, पण ते परत येणार ना तो शोध घेत. म्हणून तर ते त्याला आता आम्ही काय केलं, सगळ्यांनी वरती काटे टाकले. तिथेच गाडलं का दुसरीकडे? इथून तिथे गाडलं नाही थोडा. अच्छा. हा हा. पण त्याच्या ते गाडलं त्याला तिथे काटे बिटे टाकून दगडी बिगडी ठेवल्या. हा, रात्री काय? गायला तर पाहिजे होतं. आज रात्री तो येणार जरूर. मग रात्री जागरण करायचं मग? ते आपण काय जागरण करायचं? नाही नाही, पण तिकडे असं बघायला तर पाहिजे ना, लाईट बीट लावून. ते लोक तयार झाले तर आपले बोलले असते तर आपण गेलो असतो. काय नाही हा, तसं म्हणजे आहे, ते निलेश काका वगैरे बोलले तर आपण आज जाऊया, आपण तिथे चौघजण बघूया. तर ठीक आहे ना, पण हिंमत एकटा जाऊ. एकटं नाही, एकटं कसं जाणार काळोखातनं? कारण तो वाघ असा आहे की ते केवढा मोठा आहे, काय ते हमलाची वार्ता ना, ते मोठा आहे ना, मोठा जीव असेल तर करेल काय तू. त्या बिबट्या असेल ना तर पळतो तरी, पण वाघ असेल, मोठा वाघ असेल तर पळणार थोडा आहे. आणि जोडी असेल तर करणार का तू? एक इकडनं एक मागून हे केलं तर attack. आता ते फॉरेस्ट अधिकारी काय बोलले ते सांग. ती काय नाही, ती विचारला, तिने चौकशी केला, बघितला, हा हो केला. ते बाईक वरून आलेले ते हा, तिने काय ते चौकशी. लेडीज होतं का जेंट्स होतं? लेडीज होती. लेडीज होती? लेडीज होती. अय्या, मला वाटलं जेंट्स आहे कोणतरी. पुन्हा बघितलं कशी ती? हा, लेडीज होती. खारेपाटणहून आलेली. हम्म. खारेपाटणहून आलेली. बुक पण नाही, असं डायरीत लिहून घेतला छोट्या, पण ते बुक डायरीवर लिहिन मी जाऊन. ते आता फेऱ्या वगैरे मारतील ना पण 1-2 दिवसांनी. ती बोलते पिंजरा लावते, आता 2-3 दिवसांनी पिंजरा लावून काय फायदा आहे? हा, मग काय उपयोगच नाही ना. आता ते खायला येणार, आज आहे ना, आज येणार खायला. आज सगळे जेवढं आम्ही होते तर सगळ्यांचा विचार आज तो येणार, कारण की त्यांनी ते टाकलंय ना. हा, त्याला वाचायला आज ते पोटाला अन्न आहे पडलेलं. आणि माहिती असतं ना इथे आम्ही ठेवलेलं आहे. त्यांनी झालीतलं टाकलं होतं ना, हा. झालीत लोक जात नाही शोधायला. अशा ठिकाणी बोलतो तो नीला बोलतो आम्ही शोधून गेलो, नंतर कुत्री विकायला लागली ना, हा तेव्हा माहिती पडलं की तू तिथे आहे म्हणून. म्हणजे माहितीच पडत होता, झालकाटात त्यांनी लिहून ठेवलेलं. हा, लपून ठेवलेलं. लपवून ठेवलेलं. ते आता कुणाल तिकडचं रान आहे ना, ते सगळं साफ केलं. लाईट लाव ना बाहेरची, जरा 2 मिनिटं लाईट लाव. दिवस की नाही मावळायला आलाय म्हणून थोडासा असा अंधार झालाय. हा, हे बघा आता उजेडाला. ते आजूबाजूचं सगळं रान आहे ना, ते सगळं साफ केलं. मग अशी मी गेले ना, बघितलं ना, जायला रस्ता बनवला आहे लोकांनी. जायला रस्ता पण तिथे नव्हता, माहितीये काय? 140 मिनिट आवाज आलेला, म्हणून मी उठून नाही आली बाहेर. मला अरे रात्रीचं एवढं कोण बाहेर येणार, आणि एकटी बाई कसं ती बाहेर येणार? भीतीच आहे ना. आता ते आवाज आला तरी बाहेर येणार नाही, सोडणार नाही. कारण कुत्रा आहे ना, बाहेर गेलेला नाही बोलतात आज. रॉनी सकाळी बाहेर आला, परत आतमध्ये गेला, जाऊन बसलाय घरात. हा, तो पण बघितलं असेल त्याने. बघितलं रात्री, तो घाबरला. आता का लांब आहे का आपल्या घरापासून? किती मिनिटावरती आहे हे बघा, 2 मिनिटाच्या अंतरावरती हा रस्ता आहे बोला. आणि आमच्याकडचे लाईट पण बघा तुम्ही, बघा हा बल्ब दिसतोय ना छोटासा, हा असा लाईटीचा उजेड आहे. आणि नेमके 1 का 2 बल्ब आहेत रस्त्याने. काही सोयी सुविधा काही नाही आमच्याकडे. हो ना, नाही सोयी सुविधा नकोत ना, मग हे असं होणार की नाही? हा, डेव्हलपमेंट नकोय. डेव्हलपमेंट वाले माणसं नाही राहत, डेव्हलपमेंट लवकर होतं. जास्त माणसं असली की ते डेव्हलपमेंट होते. डेव्हलपमेंट व्हायला बाई ते नेत्या लोकांचं हे असतं, लोक असले लोक पाहिजे त्यांना, काय लोकॅलिटी वोटिंगसाठी होई चालते, सगळं तेच हिसाब आहे. रस्त्याची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे, काय कोण करत नाही, कोणाला काही पडलेली नाही. काय बनवते कसली भाजी? काय केलं तू? आजचा मेनू
हा, म्हणजे काय ते वालच बनवले. आज घाबरलेला मेनू आहे आमच्याकडे. घाबरलेला मेनू आहे, घाबरलेला. चपाती केले, भाजी. वालाची भाजी बनवलीस? वाल बनवलं का दुसरं काय बनवलं? तुझा काय भरोसा नसतो, कधी मिनिटात मेनू बदली होईल. वालाची भाजी कसं माहिती पडलं तुला? अशी वाल सोडत होतीस म्हणून. वालाची भाजी, चपाती आणि मिरच्या करते. करून घे चाल. भात आहे दुपारा थोडासा. दहशतवालं जेवण आहे, दहशतवालं. गरम होत आहे. डिसेंबर चालू आहे की काय चालू आहे काय कळत नाही. ऑक्टोबर चालू आहे का डिसेंबर चालू आहे तेच कळत नाही. ऑक्टोबर हीट सारखी गरमी होते. वालाची भाजी वाल आता लगेच जेवून घ्या. जेवण झालं का? वालाची भाजी दाखव. ही बघा वालाची भाजी केली अशी रस्सेवाली. चपाती, पापड आणि मिरची. मिरची वाढून बाबा हाड बाबा आता ना सगळं सुधूर पुधूर झालेलं आहे. का? वाघूटची भीती. वाघूट मुले आज आई जरा सुधूर बुधूर झालेली. भीती वाटते की नाही? थोडी तरी भीती वाटते. चला जेवा आता. काय होईल नंतर ना. जेवा आणि आराम करा. ठाकुर सो जा नहीं तो भाग आ जाएगा. वाघूट आ जाएगा. वाघूट तुला पाहिजे हे मिरची बघा कुणाला मी सकाळी करतोय. कुणाला की नाही उद्या सकाळी लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण लवकर उठायचं आहे. म्हणजे नाश्ता पण आणि टिफिन तो घेऊन जाणार आहे. किती वाजता येणार कुणाल? संध्याकाळी. म्हणजे सकाळी तो 8 वाजता जाईल ना, तो डायरेक्ट 4 किंवा 5च्या दरम्यान येणार. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून दोन्ही मला घाईघाईमध्ये बनवायचं आहे. उद्या 8 तासाची ड्युटी आहे त्याची. 8 तासाची ड्युटी आहे ट्युशनची. त्याच्या एक्झाम जवळ आले ना, त्याच्यामुळे एक्स्ट्रा क्लास वगैरे असतात ना, असं काहीतरी चालू झालं आहे. 2-4 दिवस झाले, पण उद्या जरा एक्स्ट्रा अजून क्लास ठेवलेला आहे. एक्स्ट्रापेक्षा बरं एक्स्ट्रा लार्जमध्ये ठेवलेला आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल, आज काय असं वेगळं काही नसतं, दहशत होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप